आणि ही असा आपल्या अमितची गाडी. तर बुकिंग केल्यानंतर या ठिकाणी आपल्या ही गाडी अलॉट झालेली असा. आपण ऑलमोस्ट सर्व चेक केला. तर गाडी बघितली आम्ही, एक नंबर, म्हणजे भारीच वाटला. दिल खुश हो गया. अंकिता क्लासिकला आपण आता जोक चाललो. मानके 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 स्क्विड. ओके. आणि नंतर जे आपण सांगितले ते वेरले. ओके, म्हणजे ते आपल्याकडे काय बोलतात ते का मोदका पण म्हणतात कोण कोण. ओके, एकदम छोटे मासे फ्राय मस्त, म्हणजे मांदेली सारखे. ओके, तू आता गाडी चालवतो का? मस्त. चला आपण इकडे पार्किंग मध्ये येलो आणि आता आपण 4 वाजता निघतो इकडून. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज तारीख असा 27 सप्टेंबर आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आज खूप मोठा असो प्रवास असा, जवळपास 250 किलोमीटर रनिंग होईल दिवसभरात. कारण आपल्या इकडून जायचं असा साईटवर, तर तिकडे साईटवर कामाची अपडेट घेऊन तिकडे पूर्ण लिंक लावून मग त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत सावंतवाडी आणि तिकडून जाणार आहोत आपण गोवा. तर आज आमच्या ग्रुपसाठी एक नवीन आनंदाची बातमी असा की अजून एक नवीन कार येतं आपल्या ग्रुपमध्ये, वॅगन आर. तर त्याच्यासाठी आपण चाललो. तर बघूया, खूप मस्त असतो प्रवास असतो. एक तर आम्ही आज सगळे खुश असतो. आमचा जो पॉलिटेक्निकचा मित्रांचा ग्रुप आहे, तुम्ही अमितला बघितला असतालाच, तर तो आपल्यासोबत व्हिडिओमध्ये असता. तर तो नवीन गाडी घेता आणि ती बघू का आपण चाललो. खूप भारी वाटता. अमितसाठी तर एकदम अभिमानाचा क्षण असा आणि आमच्यासाठी पण. तर खूप मस्त असं व्हिडिओ असणार. चिंदर साईटवर काय काम चाललं त्याची आपण अपडेट घेणार आहोत आणि सोबत प्रवास देखील करणार आहोत. तर त्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. 8:30 वाजलेत आणि आपण आता निघालो शिरगाववरून. तर ह्यो आमचा आतलो घराकडचा रस्तो असा, शिरगाव ते पाडागर. एकदम मस्तपैकी असे खड्डे आहेत. खूप वर्ष झाली या रस्त्यात खड्डे नव्हते, पण मागच्या वर्षीपासून या रस्त्यात खड्डे पडायला सुरुवात झाली. तर साधारण माका तरी आठवतं, आम्ही मराठी शाळेत असताना एकदा रस्तो केलेला होता. साधारण मी 3री-4थीत असताना. आणि मग त्यानंतर ज्यावेळी मी कॉलेजला होते, तर त्यावेळी साधारण 2010-11 सालामध्ये रस्तो केलेला होतो. तेव्हापासून या रस्त्यात काहीच काम केलेलं नाही आणि आता या ठिकाणी खड्डे पडायला सुरुवात झाली. आज वातावरण पूर्ण ढगाळ असा. सकाळी 4 वाजता खूप जोरात पाऊस पडलेला, मोठी सरी लिहिली. आणि त्याच्यानंतर आता असं एक 6-6:30 वाजता पाऊस गेलो, पण तेव्हापासून आता पूर्ण मळ बसला. आणि आज खूप मुसळधार पाऊस पडणारा असा वेधशाळेने सांगितले ना, त्याच्यामुळे दिवसभरात बघूया. आणि आपल्या जाऊचा सावंतवाडी गोवा, त्यामुळे तिकडे पण काय परिस्थिती आहे ती बघूची लागत. तर आजचा दिवस आपलं फुल असंच पावसात न होणारा, त्याची थोडीफार म्हणजे अशी आपल्या शक्यता वाटता. पूर्ण टीम एकदम चालली असा चराक. आणि बहुतेक याच्यातली जी ढोरा असत ती काळी असत. ए चला, जागा देवा आमका, चल सायटिक हो. अजिबात हालत नाही म्हणता, मी जागेवरून हलणार नाही, तू सायटीसून जा. एकदम चढावानं ढिगी चालली आहे ती. आता दिवसभर सड्यावर चरान, मग संध्याकाळी घरात घेतली. आता वाजल्यात सकाळचे 9, संध्याकाळी 6 वाजता गावतली पुन्हा आपल्याक. राखणे चालल्यात बैलांका घेऊन चराक. असा दृश्याली कमी बघूक मिळता. ढोरा राखताना कोणतरी व्यक्ती असतात, कारण सध्या सगळेजण कामात असतात, ढोरांका लावतात सोडून आणि मग ती ढोरा रस्त्यावर वगैरे काहीतरी फिरत राहतात. तर हे पहिल्यांदा झाली, म्हणजे खूप कमी बघूक मिळता की ढोरा का घेऊन कोणतरी चाललो. मित्रांनो, आपल्याकडे कोकणात गावात प्रवास करत असताना असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी बघूक मिळतात. काही जुन्या आठवणी जागे करतात आणि काही ठिकाणी आपल्या नवीन अपग्रेड बघूक मिळतात. असा दोन्ही सध्या कॉम्बिनेशन चालू असा. कोकणातला गावातलं जुना जे जीवन होता त्याच्याबद्दल तर प्रश्नच नाही आणि ते दिवस खूप आठवतात. म्हणजे तेव्हा बहुतेक साधना नव्हती आता सारखी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, पण तेव्हाचा लाईफ एकदम भारी होता. आज आपल्याला जास्त करून या सकाळी चराक निघालेल्या ढोरांचा ट्रॅफिक मिळाला. सगळीकडे रस्तो अडवून चालली आहेत मस्तपैकी. चला साईड देवा. अरे चला बाजू भावा, भारीच काम आहे. आणि ढोरा असत ह्या आधी महत्वाची गोष्ट. नाहीतर काही ठिकाणी तर आता ढोरा विकून ट्रॅक्टर वगैरे घेतले, गाई वगैरे नाही असत. भारी, आपल्या घरचे जनावर असतात तीच घरचीच.
गावता शेतीसाठी बैल वगैरे असतात. खूप भारी. अगोदर जास्त गुरा ज्यांच्याकडे असायची तर तो श्रीमंत माणूस समजायचा. आता ज्याच्याकडे ढोरा असत तो एकदम आउटडेटेड माणूस समजला जाता. पण हळूहळू आता म्हणजे कळता लोकांका की जुन्यात जा जीवन होता ताच खरा जीवन होता. आता नवीन जा म्हणजे वेस्टर्न लाईफ आपण बोलतो तर ते का आपण आता फॉलो करून जाऊन आपलीच वाट लावून घेतो असं वाटतं. आजच्या व्हिडिओतले म्हाका वाटतं मुख्य कंटेंट आपलं ढोराच असत. सगळीकडे नुसती ढोरा. आज लवकर निघाल्यामुळे वाटतं माका की ही सगळी ढोरा गावली आहेत. काल आपण उशिरा निघालेलो. संध्याकाळच्या वेळेक आणि सकाळच्या वेळेक जास्त करून गावतात. बाकी दिवसभर काहीतरी अशी साड्यावर वगैरे चरत असतात, नाही तर कायच्या तरी झाडावर वगैरे दुपारची बसतली आराम करीत. 9:30 वाजलेत आणि आपण इलो आचरा बाजारपेठेमध्ये. आज तशी वर्दळ कमी दिसता इकड्या. सकाळी इकडे काल गर्दी वगैरे नेहमीच गर्दी असता. 9:30 वाजल्यात आणि आपण पोचलो आपल्या साईटवर. तर चला पहिल्यांदा आपण गाडी पार्क करून घेऊया. आपण पोचलो साईटवर आणि कामगार इलेले नाहीत अजून. आपल्या इकडे स्कर्टिंगचा आणि काम आज करूचा होता, पण बाहेर पाऊस पडता त्याच्यामुळे काय माहिती आज अजून कामगार जागेवर इले नाहीत. काल एक गोष्ट तुमका सांगूची राहिलेली होती. तर आपण यावेळी या साईटवर 2x4ची लादी लावली आहेत, म्हणजे 2 फूट रुंदी आणि 4 फूट लांबी असा. तर या लादीत मोस्टली प्रॉब्लेम येतो तो म्हणजे बेंटअपचं. तर हे जे कॉर्नर्स वगैरे असतात किंवा मधून ही टाईल्स थोडीशी बेंड येण्याची शक्यता जास्त असतात, कारण ही लांबीक असतात टाईल. 2x2 फुटाचे जे टाईल्स असतात त्याच्यामध्ये तेवढं काय आपल्याला फरक येत नाही, पण 2x4 मध्ये खूप ह्याच्यामध्ये डिफेक्ट येतात. तर त्याच्यामुळे ही टाईल्स घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्याकडून तुम्ही टाईल्स घेतालास तर त्या टाईल्सवाल्याकडनं चांगल्या क्वालिटीची लादी घेवा. जास्त पैसे गेलेले परवडतील, पण 2x4च्या लादीमध्ये अजिबात रिस्क घेऊ नको, कारण याच्यामध्ये लो क्वालिटीचे पण टाईल्स येतात, पण ते काही बेंटअपचे इश्यू खूप येतात आणि त्याच्यामुळे नंतर या ठिकाणी जे गॅप्स वगैरे लावतात तर ते खूप बेकार दिसतात आणि त्यानंतर ते आपल्या पायाक वगैरे थोडेफार नॉमिनल लागतात पण. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण व्हाईट सिमेंट किंवा इपॉक्सी ग्राउटिंग वगैरे आपण भरतो तर त्यावेळी तर खूप विचित्र असा दिसतं. तर हे कॉर्नर वगैरे व्यवस्थित मॅच होत नाही आणि लादी वगैरे अशी उचलल्यासारखी वगैरे वाटतं. तर तो एक प्रॉब्लेम एक लक्षात ठेवा. ज्याच्याकडून तुम्ही घेतलास त्याच्याकडनं गॅरंटी घेवा की ही टाईल्स बेंटअप आमका नको असं. आणि जर बेंटअप निघाली तर आम्ही जे बॉक्स तुमच्याकडनं विकत घेतलेले असतात तर ते आम्ही पुन्हा रिटर्न तुमका देणार आणि त्याच्याऐवजी तुम्ही आमका पूर्ण रिफंड पैसे आमचे करूक हवे. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. तर यावेळी आपण असंच केलेलं असा. ह्या टाईल्सचं रेट थोडं जास्त असा, पण या ठिकाणी आपण क्वालिटीचाच मटेरियल घेतलेला असा. एका लादीवर आमच्या पहिल्या साईटवर आम्ही 2x4चे लावलेले होते. ती पण टाईल्स कॉस्टली होती, म्हणजे साधारण 80 ते 85 रुपये स्क्वेअर फीटची होती. पण त्या एवढ्या क्वालिटीच्या म्हणजे एवढ्या महाग टाईल्समध्ये पण आमका बेंटअप निघालेलो. पण ही टाईल्स आपल्या त्याच रेंजमध्ये खूप चांगला असं म्हणजे फिनिश असं, वरती ग्लोसी फिनिश पण चांगलो, हा पॅटर्न पण एकदम मस्त असा, लुक पण चांगलं वाटतं बेडरूमचं आणि या टाईल्सचं देखील. आणि महत्त्वाचा इश्यू म्हणजे या टाईल्समध्ये बेंटअप अजिबात नाही. ही काळजी एक नक्की घ्यावा. पाऊस काय थांबण्याचा नावच घेत नाही आणि 4 दिवस तर पाऊस पडणारा असं सांगितले नाही. त्याच्यामुळे आज आमचे कामगार येऊन पुन्हा रिटर्न गेले. लादीवाल्यांचा काम पण वरती टेरेसचा फ्लोरिंगचा होता, ज्या ठिकाणी आपण टाकी बसवणार असो, त्यामुळे आपण काम पावसात होऊ शकत नाही. त्यानंतर जी आपली प्लंबिंगची लाईन करूची होती तर ते पण कामगार आपले गेलेले, कारण सकाळी पाऊस सरीवर येऊन गेलेलो, त्यामुळे ते देवगडमधून निघाले आणि इकडे गेल्यावर तर पावसात पूर्ण सुरुवातच झाली आहे. आणि एकंदर वातावरण बघता पाऊस जाण्याचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामुळे आजचा प्लॅन ड्रॉप. आम्ही सगळेजण अगदी घर मालक पण येऊन पुन्हा त्या रिटर्न गेले घराकडे. साईटवरचं काम बंद, त्याच्यामुळे आजची फेरी आपली चिंद्राची पूर्णपणे वेस्ट गेलेली असा. ठीक आहे, असा होता, भरपूर वेळा असा होता. तर इकडून आता आपण आपल्या दुसऱ्या कामात चाललो अमितकडे. तर इकडून सावंतवाडी असा 70 किलोमीटर आणि रनिंग टाइम दाखवता जवळपास 1.5 तास. तर आपल्याला 2 तास पकडून चला. रूट पण एकदम भारी असा, म्हणजे आपण इकडून कणकवली
तर इकडून आपण आचरा कणकवली रोडने जाणार आहोत. तिकडून बेळणे पुलावरून आपण राठिवडेमधून जाणार आहोत. तिकडून त्याच्यानंतर हिवाळे रस्तो आणि हिवाळे रस्त्यावरून आपण बाहेर पडतो कसालला मुंबई गोवा हायवे आणि तिकडून मग सरळ सावंतवाडी. तर सावंतवाडीमध्ये आम्ही काय भेटतालो तर अजून कन्फर्म नाही, तर शक्यतो आपलो बांधापत्रा देवी हायवेकच भेटतो आणि तिकडून मग आपण जातलो गोव्यामध्ये ज्या ठिकाणी आपली गाडी असा, तर ती आपण चेक करून जाणार आहोत. चला, खूप मस्त असतो प्रवास असणार आहे. बरोबर 11:30 वाजले दुपारच्या आणि आपण निघाला होता चिंदर बाजारपेठेमधून. आज सगळीकडे पूर्ण सामसूम वातावरण असं, एकदम थंडगार असो, पाऊस पडताय रिपरिपा, एकदम जोरात पण असो नाही. तर पावसातनं बाहेर पडाक म्हणजे तसं कंटाळत येतात. फिराक एकदम मजा वाटतं. तो पण पहिला पाऊस आणि नंतर जेव्हा तो थंड पाऊस चालू होता तेव्हा अरे बापरे, बाहेर पडायचे म्हणजे हाल. चिंदरमधून आता आपण बेळणे पुलापर्यंत तरी याच रूटने सरळ जाणार आहोत आणि आता रस्तो बघूया कसो हा. तो इकडून तसो प्रवास करून आपल्या भरपूर महिने झाले. चिंदर सोडल्यानंतर लगेच आपल्या त्रिंबक लागतात आणि आज शनिवार असल्यामुळे लहान मुलांची शाळा सुटली असा. पहिला रस्तो असंच वाटता, खड्डे आणि शाळा सुटली असा. त्याच्यामुळे शाळेतली मुलं देखील बस स्टॉपवर वगैरे उभी असत. आज शनिवार होता त्यामुळे अर्ध दिवस शाळा. त्रिंबक सोडल्यानंतर आता रस्ता जरा चांगला मिळाला. त्रिंबकपर्यंत नुसते खड्डे होते आणि या रस्त्यावर कधीतरी डंपरवाला पूर्ण खडी पेरीत गेलेलो असतात. आचऱ्यापासून बघतोय मी संपूर्ण असे टर्न वगैरे असतात, त्या ठिकाणी सगळी नुसती खडी पेरलेली असते बघा, बारीक. टायरांची भीती वाटतं काहीतरी आपलं धार काय खडी वगैरे लागली तर परत आणि गोंधळ कधीच. हे आपले मुंबई गोवा हायवे पासून ते समुद्र किनाऱ्यांका जोडणारे जे रस्ते असतात ना, मस्त वाटतं या रस्त्याने प्रवास करून. एकदम वळणांचा रस्तो, त्याच्यानंतर बाजू छोटी नदी वाळ वगैरे गावतात, एक नंबर. आणि आता पावसात तर फुल ग्रीनरी. आता तर भयंकर रान वाढला साईडने ना, गाडी तुम्ही साईडपट्टीच्या खाली उतरवण्याची रिस्क अजिबात घेऊ शकत नाही. स्पीड लिमिट आहे सर 20 दिल्याने आहे सर, कोण 20 चालतो. आणि इकडे पुन्हा खड्ड्याचा रस्तो आईला बुधवळ्याक जाऊक रस्तो एकदा इकडनं येण्यासारखं आठवतं माका. मोठे एकदम रस्तो केला आणि इकडे सगळे खड्डे, अरे बापरे. हे असे छोटे पूल वगैरे असतात मस्तपैकी, भारी वाटतं. आणि वाळेचं पाणी इकडे पण एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. पळसम, आपण पळसम मध्ये गेलो सर, पळसम लिहिलेला होता बोर्ड. पुढे शाळा आहे, वाहने सावकाश चालवा. बोर्ड वाचकलंय, भारी वाटता. पळसम मध्ये गेलो, पळसम. गावांच्या नावाचे जे बोर्ड असतात ते एकदम भारी वाटतात बघू. त्याचे रील वगैरे पण लई चालतात. आता पूर्ण सध्या कोकणच आपलं पूर्ण ट्रेंडिंगला असा. त्याचे पण व्हिडिओ बनवा तुम्ही, यूट्यूब, फेसबुक, इंस्टा रील बनवा, लगेच व्हायरल होतात. श्रावण मधला हनुमान मंदिर, वा मस्त, जय श्री हनुमान. गावांची नावं पण आपल्याकडे एकदम भारी असतात. श्रावण मध्ये आपण जाऊ आणि थोडस उतार असाय सर. 20चा स्पीड, अरे कोण आहे सर 20चा स्पीड नाही येतो, उगाच बोर्ड लावून ठेवल्याने. आणि आपलं बेळणे पुलिलो आता जवळ. थोड्याच वेळात आपण याला राईड घेतलो. वाजलेत 11:15, 11:30 वाजता आपण निघालेलो. 15-20 मिनिटात आपण इकडे श्रावणच्या पुढे येलो. चेकपोस्टवरून आपण राईड घेऊन आता इला आपण राठिवडे साईडला. नदीक पाणी तर इला एवढा पण नाही, तर खूप पाणी येतं. ही आपली गड नदी असा. 9379 वॅगनार. आपण आता इला राठिवडे गावामध्ये आणि या रोडची खूप जुनी अशी आठवण असा. आणि इकडे मस्त सुंदर असा राठिवडे मधला गांगेश्वर मंदिर असा, खूप भारी. या रस्त्याची आठवण म्हणजे ज्यावेळी मी पहिल्यांदा कामाक लागलोय कॉलेज झाल्यानंतर, तर पहिल्यांदा माका या रोडच्या कामावर पाठवलं होता. तर आम्ही आमच्याच गावातले रोड कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांच्याकडे जॉबला लागलेला हो. आणि तेव्हा पगार पण होतो 4000 रुपये 2011 सालामध्ये, पूर्ण फ्रेशर. आणि या ठिकाणी आपल्या पहिल्यांदा कामावर पाठवल्याने. तर बेळणे पूल ते विरान बाजारपेठ, तर ह्यो पूर्ण 8 काय 9 किलोमीटरचा पॅच होतो.
या रोडचा काम तेव्हा चालू होता आणि BVM आणि कार्पेटचा असं काहीतरी काम होता. तर त्यावेळी आपण इकडे होतो जॉबला. दिवसभर सकाळी 7:30 वाजता यायचा कामावर. दिवसभर इकडे रस्त्याचा काम पूर्ण उन्हामध्ये पेवर ब्लॉकच्या दिसर रोडची थिकनेस वगैरे चेक करणे. त्याच्यानंतर गाडीमधून जा पूर्ण डांबर आपला येता बिटमिन, तर त्याचं टेम्परेचर वगैरे चेक करणे. त्याच्यानंतर तो किती मीटरपर्यंत पूर्ण लेईंग करता थिकनेस प्रमाणे, तर त्या संपूर्ण रेकॉर्ड ठेवणे अशा प्रकारची कामं होती आपल्याक. आणि त्याच्यानंतर 2 वेळा ह्यो रस्तो केल्याने आम्ही 2011 मध्ये या ठिकाणी BVM आणि कार्पेट केलेला. त्याच्यानंतर 2 वेळा केल्याने रस्तो, कारण इकडे नंतर मग वाटतं खणी चालू होते, त्याच्यामुळे डंपर वगैरे खूप हेवी व्हेकल इथून जायचे. त्यामुळे रस्तो खूपच खराब झालेलो होतो. आता ह्यो पुन्हा केल्याने आणि पुन्हा रस्तो आता ह्यो खराब झालेलो असा. तर इकडून आता आपण या हिवाळ्याच्या रस्त्याक लागलो. समोर रस्तो गेलो तो विलन पोईप आंगणेवाडी साईडला, आणि इकडून आपण आता चाललो कसालला. तर ह्यो रस्तो आता आपलं मुंबई गोवा हायवे जॉईन होता. दोन्ही रस्ते आपल्याला चांगले मिळाले. तो रस्तो आपल्याला श्रावणपर्यंत खराब मिळालो, त्याच्यानंतर पुढे चांगला होतो रस्तो. त्यानंतर इकडे जो बेळणे फाट्यावरून रस्तो होतो तो आपण आता हिवाळे फाट्यापर्यंत येलो, तो पण रस्तो चांगला होतो. नंतर इकडे पुढे राठवड्यानंतर जराशे खड्डे होते, आणि इकडून आता आपण चाललो हिवाळे रस्त्यानंतर. ह्यो रस्तो थोडं अरुंद असा पुढे. आता इकडे थोडंसं रुंद दिसतं, पण या ठिकाणाहून तुम्ही प्रवास करत असाल तर इकडे डंपर वगैरे मात्र भयंकर असतात. त्यामुळे लय काळजीपूर्वक गाडी चालूची लागतात. आणि एवढे डंपर असतात की नुसती लाईन लागतात डंपरांची. तेव्हा आम्ही 2 व्हीलरने प्रवास केलेलो होतो, त्यावेळी अक्षरशः डंपरच्या पाठीमागणार धूळ खात जावचा लागा, कारण पूर्ण लाईनमध्ये एकदम सगळे चालायचे. ग्रामपंचायत हिवाळे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपण हिवाळे गावामध्ये येलो. वळणाचे रस्ते एकदम भारीच वाटतात. ते पाऊस चालू असा एक नंबर, वातावरण तर एकदम मस्तच असा. वळणाच्या रस्त्यात गाडी चालू खूप मजा येते. फक्त रस्तो चांगलो होईल. खड्डे असले की मात्र डोक्यात ताप. बाकी कसं पण रस्तो असा नाही, खड्डे असले की टेन्शन. गाडीची पण वाट लागतं, आपली पण वाट लागतात. तर आपण आता असं कसालच्या पाठीमागे स्वयंभू रामेश्वर मंदिर, कसाल आता जवळच आहेत. आणि तिकडून आता आपण मुंबई हायवे जॉईन हो. वाजल्यात 12:08 आणि इलो तसे ॲक्च्युली टायमिंगमध्ये इलो. एवढं काय रस्तो वगैरे खराब नव्हतं, चांगलं होतं रस्तो. सावकाशच इलो. आणि आपला CNG या ठिकाणी CNG आता इकडे ब्लिंक करूक लागलेला असा. CNG आपला संपला. तर आता इकडे पुढेच ओरोसमध्ये आपला एक CNG पंप असा. 2 पंप असत, तर दोन्ही पंपावर आपण बघूया. पहिल्यांदा जी जैतापकर कॉलनी आहे तिकडे एक CNG पंप आहे. तिकडे पहिल्यांदा आपण CNG बघायचं, नाही तर मग पुढे ओरोसला. 12:15 वाजलेत आणि आपण पाऊण तासामध्ये पोचलो हायवे 1. अरे बापरे, खड्डे कसले थैसर, काहीतरी बुजवत होतात खड्डे थैसर. जाऊ देतो लोक नाही माका, काय ना जाऊ काय. आपण टोल नाक्यावरून युटर्न मारून येऊया. थैसर खड्डे भरूचं काम चालू असा. त्याला किती वेळ लागत काय माहिती. आपण आता उलटे परत कणकवली साईडला चाललो. पुढे ओसरगाव टोल नाका असा. तर त्या टोल नाक्यावरून आपण युटर्न मारून पुन्हा कुडाळ पंदूर असं करत आपण सावंतवाडीला चाललो. आपलं मुंबई गोवा हायवे खूप आठवणी असतात मुंबई गोवा हायवेचे. तर या रोडचे अपडेट देखील आपण तुमका दिलेले होते आधी. ज्यावेळी पहिल्यांदाच आपण यूट्यूब चॅनल सुरू केलेला त्यावेळी आपण नांदगावपासून ते सावंतवाडी तर या रोडचे आपण अपडेट दिलेले. आणि त्यावेळी इकडे एक काम सुरू होता हायवेचा. आणि आता ऑलमोस्ट आपल्याकडे सिंधुदुर्गात 99% पूर्ण झाला. मी 100% म्हणणार नाही, कारण काम पूर्ण व्हायच्या आधीच आता कसालच्या पुलावर काही सर बघितलं तर शाप पूर्ण खड्डे पडलेले असतात. त्यामुळे काम पूर्ण झालं असं म्हणता पण येणार नाही. काही ठिकाणी आता त्या कसालच्या पुलाच्याच पुढे एक रिटेनिंग वॉल ती सारखे नुसते ढासळत बसतात. बांधापत्रा देवीच्या तिकडे पण दरडी वगैरे कोसळतं, तिकडे पंतूरच्या थाई पण भरपूर ठिकाणी असे गोष्टी असतात.
त्याच्यामुळे ह्या काम म्हाका वाटतं पूर्ण कधी होईल असं आपल्या म्हणताच येणार नाही. बाकी जर आपण तुमका मुंबई गोवा हायवेचे अपडेट देतच असतो रत्नागिरी रायगड जिल्ह्यातले, तर तिकडे पण भयंकरच परिस्थिती आहे. पण आता ऑलमोस्ट कंप्लीट करत येईल पण तो केलेलो तो पण धडा नाही. आणि कसालचो रेल्वे पूल वा इकडनं रेल्वे जाताना बघून खूप भारी वाटतं. एक नंबर. आपण आता पूल क्रॉस करतो. वा CNG नाही भेटला आपल्याक. आता पुढे बघू ओरोस मधलो पेट्रोल पंप, सॉरी CNGचा पंप. जैतापूर कॉलनीमधल्या पंपावर CNG संपलेला, त्याच्यामुळे आपल्याला आता पुढे ओरोसमध्ये असा RTO ऑफिसच्या बाजू तर त्या ठिकाणच्या पंपावर बघू बाबा. इकडून आता आपण चाललो सर्व्हिस रोडने. CNGचा याच लफडा ऑलमोस्ट आता भेटा पाहिजे, नाही तर जर त्या पंपावर नाही मिळालं तर डायरेक्ट धाराप 0 पॉईंट तिकडे आपल्याला CNG मिळतं. पण एक गोष्ट अजून महत्त्वाची की CNG पंप कणकवली आणि कुडाळमध्ये नाही आहेत. नवीन आता होतात काय त्याची पण काय कल्पना नाही. पण आपल्या देवगडमध्ये असं, वेंगुर्ल्यामध्ये काय कल्पना नाही, मालवणमध्ये पण नाही CNG पंप. काय भानगड कळत नाही. देवगडमध्ये असं आमच्या, पण कणकवली कुडाळ CNG पेट्रोल पंप नाही आहेत. इकडे पण CNG पंपावर गर्दी होती, लाईन होती. आता आपण झाराप 0 पॉईंटला बघूया. आता आपल्या पेट्रोलवरच जायचं लागतं. चला, इकडे थांबण्यापेक्षा तिकडे आपल्या लेफ्ट साईडच्याच लेनला CNG पंप असा, इकडे पुन्हा U-टर्न मारून परत गोल गोल फेरी मारीत बसा बघे. त्यापेक्षा पेट्रोलवरच गप चालाय मस्तपैकी. जी लोक बोलतात ना सिंधुदुर्गामध्ये 100% काम पूर्ण झाला, तर मगाशी मी व्हिडिओमध्ये बोललोय की अजून 100% काम पूर्ण झाला नाही. तर त्यांच्यासाठी ह्या उदाहरण. रस्तो बघा कसं वाहतो मस्तपैकी आपलं मुंबई गोवा हायवे, तुळतुळीत एकदम. आणि ह्या खड्ड्यांमुळे हल्लीच ॲक्सिडेंट झाले आहेत एवढी. 2 व्हीलरवरून महिला वगैरे पडलेल्या असतात. त्याच्यानंतर इकडे पुढे कारचे वगैरे देखील ॲक्सिडेंट झाले आहेत आणि त्याच्यामध्ये माणसं देखील मेली आहेत. फक्त आणि फक्त या नुसत्या खड्ड्यांमुळे. डेंजरस स्पॉट झालेले आहेत. आता हैसर वाय जरा एवढा डांबर टाकूक त्यांना काय झालेला, एवढा तर बाकी रस्तो केले नाही. आणि तेवढंच पोर्शन फक्त खराब आहे आणि तिकडेच ॲक्सिडेंट होतात जास्त करून. तिकडे आता पुढे एक टाटा शोरूम असा, त्या शोरूमच्या पण ठिकाणी इनोवाचा आणि ॲक्सिडेंट झालेला आहे 2 व्हीलरचा वगैरे. तर तेव्हा पण त्या 2 व्हीलरवरची एक जेंट्स आणि एक लेडीज, ही बघा इनोवा अजून असा सर सायटिंग. तर जेंट्स आणि लेडीज तर ती त्या ठिकाणी ऑफ झालेली. डेंजर काम सगळं हायवेचा. ओरोस नंतर अजून एक खराब रस्तो, पंदूरच्या पुढे खड्डे बघा कसले मोठे आहेत. ते वरना समजा स्पीडमध्ये इलो डायरेक्ट दान करून आपटलो सर मोठ्या खड्ड्यात. आणि खड्डे असेच ठेवले नाहीत. अरे बापरे, गाडीचं टायरच गेलो उतरू डायरेक्ट. तो बघा गेलो दान करून खड्ड्यात ना. ते का काय फरक पडत नाही. इको स्पोर्ट होती, सीट पालो गेलो असतो तर थंयच राहिलो असतो. मागणं पण सेंटरवाले येता, तो पण थंयच राहिलो. आणि इकडनं आपण मस्तपैकी नागिन डान्स करत जाऊचा आपल्याला. 100% पूर्ण सिंधुदुर्गात रस्तो उदाहरण तुमच्या समोर असा. कुडाळमधलं कोणी डांबरी रस्तो हा तो पण भयंकर खराब झालेलो असा. हैसर पण बहुतेक ठिकाणी खड्डे असतात, डायरेक्ट एकदम मेजरच खड्डे असतात. डांबरीच रस्ते खराब झालेले असतात. कॉन्क्रीट रस्तो हा तो व्यवस्थित आहे, डांबरी रस्त्यांचे हालत नसते. ते आता कधी ठीक करणार काय माहिती. हायवे एकदम गाडी स्पीडमध्ये असतात. त्या 2 व्हीलरवाल्यांका तर खूपच भयंकर रिस्क आहे. 4 व्हीलरवाले मागणं येतात आणि अचानक 2 व्हीलरवाल्यांचा स्पीड कमी झाला की डायरेक्ट उडवतात. भयंकर परिस्थिती. झाराप 0 पॉईंटला येलो आणि इकडे पण पुलाचं काम चालू आहे. आणि इकडे आपल्याला आता बघूया CNG मिळता का. तर CNG असा आणि लाईन पण असा. अर्धा तास फिक्स. आता वाजल्यात 12:50. 1ला 10 मिनटं बाकी. अर्धा तास तरी आरामात लागतो लोक. आणि इकडे फुल जोरात ब्रिजचं काम चालू असा. चला आपण आता लाईनीत राहूया सर. बरोबर 1:15
वाजता आपण निघालो CNG फिलअप करून, पण CNGच्या ठिकाणी प्रेशरच नव्हता पंपावर, त्याच्यामुळे आपल्याला फक्त 5 kg गॅस मिळालो. ॲक्च्युली आपली 7.5-8 kg पर्यंत गॅस बसता, त्यामुळे आपल्याला 5च kg मिळालो. तर इकडे सगळा डायव्हर्जन आणि करून ठेवल्याने या काय भानगडच कळत नाही. सावंतवाडी खायचं जावतो आणि गोव्यात खायचं जावतो. आता मग अशी रस्तो चुकलो आपण, टुवर्ड्स सावंतवाडीच्या साईडला गेलो. आता इकडून आता आपण चाललो गोवा साईडला. तर इकडे आता मळगाव तिथं असा, तर त्या ठिकाणी आपल्याला भेटणारा अमित, आणि इकडे ब्रिजचं काम देखील चालू असा. तर हे साईडचे रिटर्निंग वॉल असत घरा वस्तूला, आणि मध्ये तो एक अंडर बायपास. ह्यो रस्तो एकदम भारी असा, झाडा 0 पॉइंट ते 15 एक नंबर असा. आपल्या डोंगराचा वगैरे आहे ना व्ह्यू बघूक मिळता. बाजूक शेती असा. हॉटेल आराध्या, इकडे मल्टिप्लेक्स वाटतं, थिएटर आहे. बहुतेक जण इकडे येतात. हॉटेल वगैरे रेस्टॉरंट वगैरे पण असा. भारी काम आहे, एकाच ठिकाणी थिएटर आणि हॉटेल. खूप जण येतात इकडे. आणि आपण या रस्त्याने आता प्रवास करतो. ह्यो पहिलो डांबरी रस्तो होतो, आता कॉन्क्रीट रस्तो केले. या डांबरी रस्त्यात खड्डे देखील पडलेले. वा, मस्त डोंगरावर धुक्या वगैरे असं आहे, एक नंबर. ट्रेलर पलटी झालो म्हणून पावसात साईड पट्टीवरला गाडी उतरायची म्हणजे खूप रिस्क. तर माका झोपेच्या ह्याच्यात गेलो, कारण एवढ्या मोठ्या रस्त्यात गाडी बाहेर घालणं म्हणजे झोपेतच काहीतरी तो बाहेर गेलो. आणि इकडे सध्या एवढी अशी माती असा लूज की हेवी गाडीचे टायर गेले की डायरेक्ट ते ढेंगावरच करतात. एकदम फुल स्ट्रेट रोड आणि साईडला कसे डोंगर. वा, मस्त एक नंबर वाटतं. अशा रस्त्यावर प्रवास करू भारी वाटतं. आणि पाऊस आता जरा पावसाचा जोर कमी झाला. पुढे आपण आता कांडाप गाडी चालल्या मस्तपैकी आपला. इकडे वाज कमी कमी होत चाललो. बंगालच्या उपसागरात काहीतरी वादळ दिला, त्याच्यामुळे आपल्याकडे या ठिकाणी पाऊस पडणारा 4 दिवस. इकडून आता आपल्याला एक्झिट घ्यायची असा, कारण खाली इकडे आपल्याला भेटणारा अमित मळगावसाठी. इकडून आपण सावंतवाडी वगैरे जाऊ शकतो. शिरोडा चौपाटी, सागरेश्वर चौपाटी. चला इकडून आपण एक्झिट घेऊया. चला आपण आता निघालो. मळगावच्या पुढे पण येलो, म्हणजे जरा थोडासा इम्पॉर्टंट फोन कॉल वगैरे चालू होते. आणि आपल्यासोबत असा अमित जाधव. आमच्या कॉंग्रॅच्युलेशन हा पहिल्यांदा. धन्यवाद. चला आमचा जो फोन इलो महत्वाचा. गोवा बॉर्डर 2 वाजले. CNGच्या लाईनीत आणि वेळ गेलो भयंकर, त्याच्यामुळे आपल्याला उशीर लागलो. तर बघूया आता शोरूम किती वाजेपर्यंत उघडा होतो. 6 वाजेपर्यंत बोलल्यात. इकडून आता आपण गोवा राज्यामध्ये एंट्री करतो. मडगाव 88 आपल्या गावचा म्हापशामध्ये. वाजले 2. तर आम्ही आधी पहिल्यांदा आता जेवतो, कारण आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तिकडे आपल्या कमीत कमी 1.5 तास तरी लागतो. त्याच्यामुळे म्हटलं आधी पोटपूजा करूया आणि मग नंतर आपल्या कामात जाऊया. नाही तर अगदी उपाशी राहा, डोका चालला नाही. घराकडे चवळी होती. मी म्हटलं नको, चवळी कॅन्सल. पोलीस असं काय पडेल. सी फूड तर एक नंबर. तर आपण मस्तपैकी असं सी फूड खाऊन आता इकडून निघूया. चला, जेवण वगैरे मस्तच होतं ना. भारी, प्रश्नच नाही. चला वाजले आता. वेरले भारी होते. हो, हा एरले बोलतात ते का? म्हाकूला आता ते का म्हाकला बोलतात ना. माणके स्क्विड. ओके. आणि नंतर जे आपण सांगितले ते वेरले. ओके, म्हणजे ते आपल्याकडे काय बोलतात ते का? मोदका पण म्हणतात कोण कोण. ओके, एकदम छोटे मासे फ्राय मस्त, म्हणजे मांदेली सारखे. ओके, तो आता गाडी चालवता का? बस. चला आपण इकडे पार्किंग मध्ये येलो आणि आता आपण 4 वाजता निघतो इकडून. चला आपण आता येलो मारुती सुझुकी एरिना शोरूम मध्ये, चौगोले शोरूम म्हणून असा. आणि ही असा आपल्या अमितची गाडी. तर बुकिंग केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही गाडी अलॉट झालेली असा. आपण ऑलमोस्ट सर्व चेक केला, पेंट वगैरे, त्याच्यानंतर इंटरनल जे सर्व गोष्टी असतात, म्हणजे अगदी चावी वगैरे गाडी ऑन वगैरे करून आपण बघितल्या व्यवस्थित. तर मस्त पूर्ण एकदम स्पेशियस. वॅगनर तर आपली पहिल्यापासून फेवरेट असा, कारण माझी आणि प्रथमेशची पण वॅगनर असा. त्याच्यामुळे एकदम काहीच प्रॉब्लेम नाही. आपण सगळे सिस्टीम वगैरे, हेडलाईट, त्याच्यानंतर इंटरनल किलोमीटर वगैरे, म्युझिक सिस्टीम, लॉक वगैरे असत.
सर्व, त्याच्यानंतर हे वायझर वगैरे असतात, तर ह्या सर्व आपण चेक केला. एक महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे ती कलरच्या याच्याबद्दल, पण तर आपल्या उन्हामध्ये व्यवस्थित बघू मिळतं, पावसामध्ये तसा क्लिअर बघू मिळतं, पण तसं एवढं काही इफेक्ट वाटत नाही. त्याच्यानंतर फ्रंट बॉनेट वगैरे आपण खोलून बघितला, त्या ठिकाणी देखील सर्व जे म्हणजे इंजिनचा आवाज वगैरे साऊंड असता तो पण एकदम पूर्ण क्लिअर आहे. हेडलाईट वगैरे ऑन करून बघितले. त्याच्यानंतर ओव्हरऑल तर कंडिशन एकदम मस्तच असा. तर आपण गाडी डिलिव्हरी घेण्याच्या आधी एकदा आपण चेक करतो, तर त्याच्यासाठी आपण खास लिहिलं मारुती सुझुकीच्या सर्व्हिसबद्दल शक्यतो काही प्रॉब्लेम येत नाही. तरी पण काय तर हो प्राची मॅडम आहे, हां प्राची मॅडम आहेत, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर एकंदर म्हणजे प्रथमेशने पण वॅगनारच घेतला आणि माझी पण वॅगनार असा, आम्ही दोघांनी पण गोव्यामधूनच घेतली. तर सर्व एकदम पूर्ण सर्व्हिस वगैरे एकदम भारीच असता, एक नंबर. काय चांगली आणि बेस्ट सर्व्हिस जर हवी असेल हां प्राची मॅडम आहे. नक्कीच. चौगुले शोरूम ना, चौगुले शोरूम. लोकेशन कुठलं आहे? करसवाडा. ओके, करसवाडा. तर त्या ठिकाणी मारुती सेल्स अँड सर्व्हिसचं पूर्ण शोरूम असा. ही गाडी असं अमितची. तर काही दिवसातच आपण ज्यावेळी याची डिलिव्हरी घेऊ तेव्हा देखील आपण व्हिडिओ बनवणार असं, तर तेव्हा आपण डायरेक्ट भेटू. तर आता ही गाडी आपण चेक केली आहे, इंजिन ऑन नंबर वगैरे सर्व आपण सगळा फोटो वगैरे करून घेतल्यात. तर आता डायरेक्ट डिलिव्हरच्या टायमिंगलाच भेटू. तर पहिल्यांदा अमित, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा. चला, आपल्या ग्रुपमध्ये अजून एक वॅगनार ॲड होता, आतापर्यंत एक झाली आहे, आता ही सेकंड वॅगनार आहे आपली. हो, तर गाडी बघितली आम्ही, एक नंबर, म्हणजे भारीच वाटला, दिल खुश हो गया. म्हणजे जी पहिली गाडी असताना, आणि ती पण नवीन गाडी, सेकंड हँडचा नाही म्हणतो आम्ही, नवीन गाडी म्हणजे एकदम काहीतरी असा वेगळाच आनंद असता काळजात. आणि म्हणजे तू पहिलं जेव्हा तू बघतस ना तेव्हा काहीतरी तुका वेगळाच वाटतं, म्हणजे अगदी काहीतरी ना आपलाच एकदम जवळचा काहीतरी असा वाटतं. तुम्ही माझा अनुभव सांगतोय, एकदम भारी. तर या गाडी एकदम आम्ही चेक केली. आता आम्ही त्याच्यातले कोण तज्ञ माणसं नाही हो, जी आमची तज्ञ माणसं होती ती टांग दिल्याने आमका त्यांनी, त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल काही सांगू शकत नाही. काल रात्री क्लास घेतलेला, आमचा क्लास घेतल्याने होतो की काय काय तुमका थंयसर जाऊन करूचा असा, कोणते कोणते गोष्टी चेक करूच्या असतात, ते आमका पूर्ण त्यांनी सांगितल्याने होता, आणि त्यानुसार आम्ही तर सगळा चेक केला. ओव्हरऑल माझा आतापर्यंतचा अनुभव मारुती सुझुकीचे काय शक्यतो काय प्रॉब्लेम आमका येलेले नाहीत, पण सर्व्हिसला टाटा आणि हुंडाई गाडीच्या डिलिव्हरी वेळी प्रॉब्लेम येले, त्यामुळे सर्व प्रत्येक गोष्टीत एकदम पूर्ण स्ट्रिक्ट असतात. त्याचं बोनेटचं प्रॉब्लेम झालेलो, एक्सेंट घेतलेले होतं ना, एक्सेंट काय ऑरा घेतलं ना, ऑरा घेतला ते ऑरा. तर नवीन 1800 नंबर गाडी होती, ओळखीची वाटतं, MS07 AH 1800 क्रिस्टा, कणकवलीतली असं वाटतं माका गाडी. बघ सर्च मारूया. हा बघ, MS07 AH 1800 सर्च मध्ये कणकवलीतली गाडी असं अंदाज माझा. तर त्या हुंडाईच्या आणि टाटाच्या गाडींका सर्व प्रॉब्लेम मिळेलो, पण आता आम्ही गोव्यामधून जवळपास 3 ते 4 गाडी आम्ही पिकअप केले. त्याच्या होय नाही, तुझी चौथी गाडी. आता माझी एक, प्रथमेशची एक आणि मित्राची एक. तर आमचे 2 वॅगनार, त्याच्यानंतर एका मित्राची एर्टिगा, आणि आता अमितची वॅगनार, ते आपण लवकरच येत्या काही दिवसामध्ये पिकअप करू. दसऱ्याक पिकअप करू, पण त्यावेळी बघूया आपला एक वेळ मिळतं की नाही, कारण दसऱ्याक आपली घराकडे आणि अजून एका ठिकाणी काम आहे, पण वेळ मिळाला तर आपण नक्की येऊ. तर खूप भारी, म्हणजे पहिल्या गाडीचं फिलिंग तर प्रत्येकासाठी एक वेगळा आनंदच असता. आमच्या ग्रुपमध्ये अजून एक मेंबर ऍड होता. आता ऑलमोस्ट फक्त मंगो राहुलो गाडी घेऊचो, बाकी सगळ्यांनी गाडी घेतलेल्या असतात ना. पहिली गाडी आपल्या ह्याच्यामधली चेतनने घेतल्या, चेतन नंतर मयूर नाही, सर्वेशने घेतल्या, सर्वेश नंतर मयूरने घेतल्या, नंतर मी काय नंतर मीच घेतलाय काय. ओके, नंतर मी घेतलाय, आणि नंतर अमितने घेतलाय, आणि मंगो राहुला. पण मंगे आता लग्न केलं आणि फ्लॅट घेतला, त्यामुळे गाडी तर तो अजून 5 वर्ष तरी काही घेऊचं नाही, आणि त्या गाडीचा काय विषय पण नाही. लोकल जिंदाबाद, लोकल जिंदाबाद त्याची. तर चला आता आपण लोकल घे. हा, लोकल विकत घेतो, कारण PhD होल्डर माणूस, पगार 2 लाखाच्या बाहेर, त्यामुळे तो काहीही करू शकता.
त्याच्याबद्दल आमका अरे तुका आयफोन घेऊचो ना. अरे होय मंग्याची किडनीच घेते काढून आता. एकच घेता नाहीतरी काय उपयोग नाही त्याचा. नाहीतरी काय किडनीचा उपयोग नाही हा. नाही त्याचा काय उपयोग नाही. नाही विचारचं लग्न झालं राहून दे 2 वर्ष. हे आता काय रे प्राणायाम करता की काय तू. अरे होय रे होते ढेंगा लावले ब्रेक वगैरे लागला पायने सटलं तर मग काय तो त्याचा प्रश्न आहे भेंडी. कसं रवला तो क्या सीन है. तो ह्याच्यावरला दिसता कोणतरी या आपले बघ जेवण बनवतात ते कॅटरिंग वाले. हा कॅटरिंग वाले ते बघ टोप वगैरे असंच सगळे सिलेंडर मध्ये. मस्त हे MS-50 वर आलो बा गोवा फिरायची. तसं वॅगनर घेऊन गेलो पहिले. अरे वॅगनार तू अरे वॅगनार भेंडी लेह लडाखला वॅगनार जाता. कोण म्हणता वॅगनार काही जायत नाही. कसालला आपल्या गाडी नाही गावली ट्रेन, पण इकडे आपल्या गोव्यामध्ये गाडी गावलेली असा ट्रेन. एक नंबर भारी. तर रेल्वे क्रॉसिंग होता त्याच्यावर ट्रेन जाता आणि त्याच्या घालून आपण प्रवास करतो. अरे एवढं आम्ही मुंबईतून मुंबईत जातो मुंबईतून परत येतो तरी कधीच एकदा भेटले ना आपल्या. एकदा पण नाही गावलेला यांनी अचानक गावले. म्हणजे आपण बघ विचार पण नाही केलेलो की अरे मगाशी येताना पण मी म्हटलं आपल्या त्याच्या ना ओरोच्या हा हो तिकडे म्हटलं आपल्या ह्या भेटात क्रॉसिंग म्हटलं ट्रेन तरी भेटतात. आणि मी ऍक्च्युअली त्या टायमिंगला तसं होतं म्हटलं नेत्रावती वगैरे सॉरी नेत्रावती नाही आपली मांडवी वगैरे भेटण्याच्या प्लॅनिंग मध्ये होतंय. तर 11 11:30 वाजलेले म्हटलं असतरी ट्रेन काय नाही असं सुको येईल. एकदा तर मी ना त्या कसालच्या ब्रिजच्या अलीकडे थांबणारच आहे. जेव्हा ट्रेन जातली ना तेव्हाच आहे ना पुढे गाडी घेतली. ठरवलंय प्लॅन. बघ मला अच्छा ना टायमिंग बघ. टायमिंग हो परफेक्ट येतं आमका म्हणजे आसपासच नाही काय. आता वाजल्यात 5:45 आणि आपण पुन्हा आता परतीच्या प्रवासाक लागलो. ऍक्च्युली 8 8:30 पर्यंत आपण देवगड मध्ये पोहोचू. मध्ये आपल्या या पार्सल टाकूचा मळगाव मध्ये आणि मग आपण पुढे जाताला. तर मित्रांनो आता अमितलाच मळगाव मध्ये ड्रॉप केला आणि आपण आता आपल्या परतीच्या मार्गाक लागलो. साधारण आता वाजल्यात 6:30 5:45 आपल्या घराकडे म्हणजे शिरगावला पोहोचक नाही म्हटलं तर इकडून 2 तास हवे. कमीत 1.5 तास दाखवता 2 तास तरी लागतले आरामात एकदम सावकाश जाऊ. असं की 1 9 9:30 पर्यंत आपण आरामामध्ये पोहोचू. तर आज खूपच ट्रॅव्हल झाला. म्हणजे सकाळी आपण शिरगाववरून आचरा चिंदरला गेलो. तिकडून आपण बेळणे त्याच्यानंतर आठवडे मार्गे येवाळेवरून कसाल सावंतवाडी करत आपण म्हापशामध्ये गेलो आणि म्हापशामधून आता पुन्हा आपण मळगाववरून रिटर्न आता कुडाळ कसाल कणकवली नांदगाव करत पुन्हा आपण शिरगावला जातलो. तसा 4 व्हीलर असल्यामुळे काय तेवढं प्रवास अजिबात वाटत नाही. पण काही वर्षापूर्वी म्हणजे अगदीच 1 वर्षापूर्वीच्या आधी जो प्रवास आमचा संपूर्ण 2 व्हीलरने असायचो आणि तो पण पॅशन प्रो. अगदी दिवसाभरात आम्ही 250 ते 300 किलोमीटर पण आम्ही दिवसात रनिंग केलेला असा. आणि अगदी आम्ही पॅशन घेऊन दापोली पर्यंत जाऊन पण रिटर्न इलेले असो. तर तेव्हाचे ते दिवस वेगळे होते आणि म्हणजे खूप भारी वाटत होता. सेम आता तसा म्हणजे थोडासा इरिटेट होत होता. पण 4 व्हीलर असले काय तेवढा काय वाटत नाही. तर मस्त अमितसाठी आज खूप स्पेशल दिवस होतो. कारण गाडी त्याची बुकिंग केल्यानंतर फायनल म्हणजे इलेली होती. तर ती आमका चेक करूची होती. शोरूम वाल्याने PDI केल्याने होता. पण स्वतः बघितल्यावर जरा थोडासा एक कॉन्फिडन्स येता. म्हणजे गाडी आपण घेण्याच्या आधी आपली गाडीची नक्की कंडिशन काय आहे तर बघूकच हवा. भारी. त्याच्यामुळे आम्ही खास शिरगाववरून आपण तकडे गेलेलो. कारण खूप इम्पॉर्टंट अशी गोष्ट आहे. आयुष्यातली पहिली नवीन गाडी 4 व्हीलर 2 व्हीलर असन दे किंवा 4 व्हीलर असन दे दोन्ही वेळी पहिली गाडी घेऊचं एक अनुभव आणि एक ती मजा पूर्ण वेगळीच असतात. त्यामुळे त्या बाबतीत कोणी कॉम्प्रोमाइज अजिबात करत नाही. सो खूप मस्त वाटलं. आमका पण एकदम खूप भारी वाटलं. आता अजून एक गाडी आपल्या ग्रुपमध्ये ऍड झालेली असा मस्त. आता फिरक जाताना एकदम फॅमिली वगैरे एकत्र काहीतरी काही दिवसात पुढच्या ट्रिप नक्की आपली ठरत. बघूया पुढचा पुढे. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतोय. उद्याचा खास आता बघूया. आता घराकडे आपण लेट पोहोचल्यानंतर मग उद्याचं प्लॅनिंग चालू होईल. त्याच्यानंतर मग उद्याचं दौरो. तर पुढच्या व्हिडिओसाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा.